Namaskar. Welcome all to the second session of medical review of Bhagavad Gita. Let me share this today's presentation. So today we will be talking about the integrative health in Bhagavad Gita. Okay. So खूप लोक हेल्थ विषयी बोलत असतात वेगवेगळ्या प्रकारच्या हेल्थ विषयी. सो व्हॉट इज इंटिग्रेटिव्ह हेल्थ? ओके, जसं मी कालच सांगितलं की वी एक्झिस्ट ऍट 5 डिफरंट कोशास, अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि आनंदमय, अशा 5ही स्टेजवर किंवा 5ही स्टेजेसमध्ये किंवा स्तरावर जेव्हा आपल्याकडे मनुष्य हेल्दी असतो किंवा बॅलन्स स्टेटमध्ये असतो त्याला आपण इंटिग्रेटिव्ह हेल्थ असं म्हणतो. ओके, सो असे बरेचसे संदर्भ आपल्याला भगवद्गीतेमध्ये लागू शकतात की विच टॉक्स अबाउट द इंटिग्रेटिव्ह हेल्थ. Okay, so before that, let's start the session with the prayer. Om Purnamadah Purnamidam Purnat Purnamudachyate Purnasya Purnamadaya Purnamevavashishyate. Om Shanti Shanti Shanti. That is absolute. This is also the absolute. Absolute arises out of the absolute. If absolute is taken away from the absolute, which remains is also the absolute. That is the completeness. So in this presentation, we will be learning what is the emotional health and mental health. Okay, जी मुनी अवस्था म्हणजे भगवद्गीतेमध्ये त्या स्टेजला मुनी अवस्था असं म्हटलेलं आहे. Of course, the medical terminologies will be different and the Bhagavad Gita terminologies will be different. So what is the emotional health and mental health? We'll be learning about the intellectual health also. भगवद्गीतेमध्ये त्याला स्थितप्रज्ञ अवस्था असं म्हटलेलं आहे. The main tool to hold this internal health, how we will be keeping this health throughout the day. म्हणजे आपल्याकडे एक अशी असतं की सकाळी 1 तास उठून योगा करायचा किंवा व्यायाम करायचा, जे कुठल्या प्रकारची एक्सरसाइजेस करायची. देन समजा 7 ते 8 मध्ये मी करते, नंतर मला 10-11 वाजेपर्यंत माझं माइंड खूप कूल असतं, छान असतं, स्टेबल असतं. बट आफ्टर दॅट लॉट ऑफ थिंग्स हॅपन्स अँड आय गेट डिस्टर्ब. सो हाऊ टू कीप दिस through stage or this mental stage throughout the day, throughout the month, throughout the year. Okay, so what is the main tool for that? Then we will be learning about the methods to hold the health also. Okay, hurdles and solutions while handling the mind also. Success keys to keep the health, that is the nimitta mahatra bhava, and mantras to keep the health, that is the swadharma. How adopting swadharma helps us to keep or to maintain our health. So these are the contents of this presentation. First thing, emotional and mental health. आता जेव्हा भगवद्गीता सांगितली गेली त्याचं कारणच असं होतं की अर्जुनाला कृष्णाने गीता सांगितली, बरोबर आहे. अर्जुन वॉज अ वॉरियर. तो सशस्त्र योद्धा होता, फिजिकली कम्प्लीट फिट होता. ही वॉज नॉट अ डिसीज पर्सन. ओके, तो डिसीज पर्सन किंवा कुठल्याही प्रकारचा इव्हन नॉर्मल हे नव्हता. ही वॉज हायली ट्रेन्ड एक वॉरियर. ओके, आणि अशा हायली ट्रेन्ड वॉरियरला प्लीज भगिनी व्हिडिओ ऑफ करा. व्हिडिओ ऑन नका ठेवू. सो वॉरियर, तो एक वॉरियर होता आणि व्हिडिओ कृपया बंद ठेवा प्लीज. मी कालच सगळ्या इन्स्ट्रक्शन्स दिल्या होत्या. ओके, थँक्यू. सो इमोशनल आणि मेंटल हेल्थ अशा वेळेला असते की जिथे आता बरेचसे असतात की रोज मी 2 तास जिमला जातो, मी 4 तास जिमला जातो. तुम्ही अशा माणसांना ऑब्झर्व करा, हाऊ इमोशनली स्टेबल, हाऊ मेंटल स्टेबल दे आर. ओके, सो disease is not only absence of any abnormalities in the physical health. तर इमोशनली पण जशी अर्जुनासारखी अवस्था होणार असेल, सो दॅट पर्सन ऑल्सो इज कॉल्ड एज अ डिसीज्ड पर्सन. ओके, किंवा तो एक रुग्ण आहे असं आम्ही मेडिकल ह्याच्यामध्ये बघतो. ओके, सो ही मेंटल हेल्थ किंवा ही इमोशनल हेल्थ, ओके, ती कशी पाळायची. सो भगवद्गीतेमध्ये 2ऱ्या अध्यायामध्ये 56वा श्लोक सांगतो की दुःखेष्वनुद्विग्न मनाः सुखेषु विगत स्पृहः
वीतराग भय क्रोध स्थितधीर मुनिरुच्यते. आता ही जी अवस्था आहे ही अवस्था प्राप्त करण्यासाठी भगवद्गीता आणि असे अनेक आपण हे येऊन हा वर्कशॉप तुम्ही ह्याच्यासाठीच अटेंड करता आहात की ही अवस्था प्राप्त करायची आहे, ही इमोशनल आणि मेंटल हेल्थ प्राप्त करायची आहे. याच्यामध्ये काय म्हटलंय त्यांनी की दुःखेष्वनुद्विग्न मनाः, नो मिझरीज बाय ॲडव्हर्सिटीज. म्हणजे जेव्हा एखादी वाईट घटना आपल्याबद्दल आपल्याबरोबर घडते किंवा आपण एखाद्या वाईट घटनेतून जात असतो त्यावेळेला वी फील व्हेरी सॅड, वी गो इन डिप्रेशन किंवा आपल्याला एक प्रकारच्या म्हणजे उद्विग्न अवस्था प्राप्त होते त्यावेळेला, राईट? सो व्हॉट हॅपन्स एक्झॅक्टली वेन यू आर इन अ मेंटल डिप्रेस्ड स्टेट किंवा ऑब्विसली प्रत्येकाची रिॲक्ट करायची पद्धत वेगवेगळी असते अशा इन्सिडेन्सेसला. सो पहिलं काम ह्याच्यामध्ये काय होतं ते म्हणजे इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन मध्ये ड्रॉप डाऊन होतं. Okay, so your progesterone levels whenever you face to any abnormal situation or any sad, when you get exposed to any sad news. Okay, and now the intensity of dropping down this estrogen and progesterone, it depends on the intensity of that sad news. जी घटना किंवा जी तुमच्या जी वाईट घटना घडलेली आहे त्याच्या इंटेन्सिटी प्रमाणे या गोष्टी घडून असतो. आणि इव्हन इट डिपेंड्स ऑन द अटॅचमेंट. म्हणजे माझ्या परिवारातला कोणी मनुष्य गेला आहे का, माझ्या फ्रेंड सर्कल मधला गेला आहे का, माझ्या शेजारचा कोणी मनुष्य गेला आहे का, मला लांबचा. सो दॅट डिपेंड्स अँड अकॉर्डिंग टू दॅट वी कीप ऑन काय म्हणू आपण त्याला, गेटिंग दिस इस्ट्रोजन अँड प्रोजेस्ट्रॉन इम्बॅलन्स त्याच्यामध्ये क्रिएट होतो. ओके, आणि ऑब्विसली बऱ्याचशा प्रॅक्टिसेस आहेत की ज्या कंट्रोल करू शकतात हे ड्रॉप डाऊन्स. ओके, सो दुःखेश उद्विग्न मना. हा, कारण कसं आहे माहिती का, योगा किंवा योगिक प्रॅक्टिसेस हा हठयोग प्रदीपिका किंवा पतंजली योगसूत्राचा सब्जेक्ट आहे. भगवद्गीतेशी म्हणजे हा थोडासा की योग करावा एवढंच तरी म्हणून तिथे सोडून दिलेलं आहे बऱ्याच वेळेला की बाबा हे तुम्ही करावं असं म्हणून. तो त्यांचा दॅट इज नॉट देअर सब्जेक्ट मॅटर किंवा त्यांचा विषय नाहीये, गीतेचा विषय नाहीये हा. So the miseries, whenever we are in any kind of miseries or in any kind of adversities, a drop down occurs in the estrogen and progesterone levels, and that can be elevated through some practices. त्या प्रॅक्टिसचं पण नंतर बघणार आहोत. सो अशा वेळेला जेव्हा ते ड्रॉपडाऊन होतं तर ते जास्त ड्रॉपडाऊन न होऊ देणे आणि त्या मनाला त्या एका सेम प्लेन मध्ये कंडक्ट करणे इज वन ऑफ द, किंवा असं करायला पाहिजे की असं जो करू शकतो त्याला मुनी असं म्हणतात. ओके, तसे अनदर कंडिशन इज नो क्रेविंग्स इन द प्लेजर, सुखेशु विगत स्पृह. म्हणजे आता ही एक सॅड न्यूज झाली, आता एकदम हॅपी न्यूज असेल एखादी किंवा एकदम प्लेजर, यू आर गेटिंग एक्सपोज टू एनी द मोस्ट हॅपी मुवमेंट ऑफ युअर लाईफ. त्यावेळेला काय होतं की त्यावेळेला देर आर ऍक्च्युली सम हॅपी हॉर्मोन्स, ते खूप जास्त एलिव्हेट होतात, लाईक डोपामिन, सेरोटोनिन, एन्डॉर्फिन्स, ऑक्सिटोसिन. दीज आर फ्यू ऑफ द हॅपी हॉर्मोन्स. ते अतिशय जास्त, म्हणजे काही लोक बघा एखादी वाईट घटना घडली तर अगदी कोलॅप्स होतात किंवा अगदी रडायलाच लागतात. ओके, किंवा एखाद्या फार आनंदाची बातमी नाचायला लागतात. ओके, तर अशा प्रकारच्या कुठल्याही हाय सर्जेस किंवा रिॲक्शन्स न देणे इज वन ऑफ द मेथड. ओके, सो किंवा जस्ट वेट. कुठली पण न्यूज जेव्हा येते आहे, डोंट रिॲक्ट इमिजिएटली, और इवन इफ यू आर रिॲक्टिंग इमिजिएटली ऑल्सो डोंट रिॲक्ट विथ द इंटेन्सिटी. हाऊ मच इंटेन्सिली तुम्ही त्या गोष्टीला रिॲक्ट करता आहात त्याच्यावर डिपेंड करतं. कारण बिकॉज यु नो दिस इज अ नेचर, जसं स्विंग असतो किंवा दोन हे असतो काय म्हणतात पेंडुलम असतो. हाऊएव्हर तुम्ही स्विंग एका साईडला घेऊन जाल तो दुसऱ्या साईडला जाणं ऑब्वियस आहे. दॅट इज नॅचरल, यू कॅन नॉट अवॉइड गोईंग और एका साईडला स्विंग घेतला आणि दुसऱ्या साईडला तिथे स्टॉप केला असं होत नाही. सो जेवढा आपण लो सर्च मध्ये जाऊ तेवढंच हाय सर्च मध्ये जाणार, परत हाय सर्च मधून लो सर्च मध्ये जाणार. सो अशा प्रकारच्या अपडाऊन चालू असतात. And then in this kind of up downs or in this peaks, we lose energy, a lot of energy we lose in this kind of surges and in this kind of peaks. So rather than that, just try to be neutral, try to be calm in any adversity, in any pleasure. Okay, त्याच्या हळूहळू आपल्याला समजतील की काय काय आपण स्टेप्स त्याच्यासाठी घेणार आहोत. त्याच्यानंतर वीतराग भय क्रोध. Free from attachment, a person who is free from attachment, free from fear, anger also,
ही कॅन बी कॉल्ड एज अ मुनी. ओके. सो आता हे मुनी म्हणजे पूर्वीच्या काळी जे सिरियल्स वगैरे चालायच्या ना, त्याच्यामध्ये मुनींची असं एक दाढी वगैरे असं भगवं वस्त्र वगैरे घातलेलं एखादं कपल असतं किंवा ऋषी असतात, मुनी असतात. असं नेहमी बी आर चोप्राच्या वगैरे सिरियल्स मध्ये वगैरे असतं. पण दॅट इज नॉट द रिअल केस ऍक्च्युली. इथे कोणीही मुनी होऊ शकतं. जो मनुष्य या अशा प्रकारच्या मिझरीज मध्ये किंवा ऍडव्हर्सिटीज मध्ये जास्त कोलॅप्स होत नाही किंवा जास्त मोठी रिॲक्शन देत नाही, जो मनुष्य द हॅपीएस्ट मोमेंट मध्ये म्हणजे फार आनंदाच्या सुखकर घटना घडत असताना सुद्धा जास्त हायली एलिव्हेटेड किंवा होत नाही, जो शक्यतो फिअर, अँगर किंवा अटॅचमेंट पासून लांब राहायचा प्रयत्न करतो. आता जेव्हा तुम्ही जास्त फिअर किंवा अँगर फेस होते माणसाला, तेव्हा काय होतं, तर वी हॅव adrenal glands, we have endocrine system in our body. बेसिकली ऍड्रेनलिन ग्लँड ही जास्त अफेक्ट होते जेव्हा मनुष्य एक फिअर किंवा कुठल्याही प्रकारच्या अँगर स्टेट मधून जेव्हा जात असतो, तेव्हा ऍड्रेनलिन ग्लँड जास्त प्रमाणात इम्पॅक्ट होते. ओके. देर आर डिफरंट डिफरंट ग्लँड्स इन द बॉडी विच गेट इम्पॅक्टेड इन द डिफरंट डिफरंट मेंटल सिच्युएशन. पण जेव्हा फिअर, अँगर सारख्या गोष्टी येतात, अटॅचमेंट येते, तेव्हा ऍड्रेनलिन ग्लँड ही अशी आपल्या बॉडीमधली ग्लँड आहे ती सगळ्यात जास्त अफेक्ट होते आणि इट सिक्रीट्स द ऍड्रेनलिन मोर. ऑफकोर्स जेव्हा तुम्ही योगाच्या स्टेजमध्ये असता किंवा आय मीन योगाची प्रॅक्टिस करत असता, भगवद्गीतेची प्रॅक्टिस करत असता, लॉट ऑफ योगाचे 4 मेन स्ट्रीम्स आहेत. एक म्हणजे ज्ञानयोग, भक्तियोग, कर्मयोग आणि राजयोग. सो हे जे आसन आणि प्राणायाम आहे दॅट इज वन पार्ट ऑफ राजयोग ओनली. सो अदर दॅन दॅट ऑल्सो वी कॅन फॉलो द ज्ञानयोग, राजयोग, भक्तियोग, कर्मयोग, विविध प्रकारच्या असंख्य प्रकारच्या योगाच्या प्रॅक्टिसेस आहेत. तर त्या आपल्याला हे सगळे जे म्हणजे हे जे ऍक्च्युली ऍड्रिनालिन ग्लँड वगैरे हे जे आहेत हे आपण काय म्हणतो त्याला इनव्हॉलेंटरी सिस्टीम्स आहेत. पण वन्स यू आर प्रॅक्टिसिंग योगा, एनी काइंड ऑफ योगा, डिफरंट डिफरंट योगास, वी कॅन गेट कंट्रोल ओव्हर धिस. ओके. आता ऑफकोर्स ही प्रॅक्टिसची गोष्ट आहे. तर असा मनुष्य ज्यांनी अशा प्रकारच्या कुठल्याही ऍडव्हर्सिटीज मध्ये किंवा कुठल्याही दुःखदायक घटनांमध्ये जो जास्त रिॲक्शन देत नाही किंवा प्लेजर्स मध्ये किंवा हॅपी मुवमेंट्स मध्ये जास्त प्रकारचे हॅपीनेस दाखवत नाही, जो बऱ्याच वेळेला फिअर, अँगर, अटॅचमेंट मधून लांब राहण्याचा प्रयत्न करतो, ही हॅव द कॉन्स्टंट विजडम. स्थितधीर मुनी रुच्यते, ज्याची धी किंवा बुद्धी ही स्थित झालेली आहे, त्याला मुनी असं म्हटलं जातं. आता जेव्हा तुम्ही अशा प्रकारच्या स्थित धीमध्ये किंवा स्थित बुद्धीमध्ये जेव्हा मनुष्य स्टेबल राहायचा प्रयत्न करतो, तेव्हा त्याच्याबरोबर काय होतं की ऑल द एंडोक्राइन सिस्टीम, कारण तुम्हाला माहित असेल बऱ्याच वेळा पिट्युटरी हायपोथॅलॅमस ऍक्सिस असतो, त्याच्यातून सगळे स्त्राव सर्वच असतात बॉडीमध्ये. सो ऑल म्हणजे जसं थायरॉक्सिन मेटाबॉलिझम आहे, सगळ्यात मोठं अफेक्ट होतं ते म्हणजे थायरॉक्सिन. ज्या वेळेला अशा प्रकारच्या स्ट्रेसफुल कंडिशन जेव्हा होतात, आपल्याला माहित नसतं, कदाचित आपण आज एखाद्या डिसीजचा सिम्पटम आपल्याला दिसतो आहे, पण त्याच्या 10 वर्ष अगोदर थायरॉक्सिन मेटाबॉलिझम किंवा इन्सुलिन ग्लायकोजेनेसिस हे अफेक्ट झालेलं असतं 10 वर्ष, 15 वर्ष अगोदर. ओके. आता हे ह्याचा काही हे पण नाहीये, म्हणजे त्यावेळेला आपल्याला माहित पण नसतं की अशा प्रकारचं हे सुरुवात झालेली आहे. सो मोस्ट प्रोबेबली द हेल्थ, कारण इन्सुलिन ग्लायकोजेनेसिस झालं, देन इट विल गो लीड टू एंड प्रोडक्ट इज डायबिटीज. ओके. थायरॉक्सिन मेटाबॉलिझम जर अफेक्ट झालं तर एंड प्रोडक्ट्स आहेत ऍडिपोसिटीज किंवा ओबेसिटीज किंवा इवन ऑल मेटाबॉलिक डिसऑर्डर्स. ओके. सो अशा प्रकारच्या हे जो ज्या मनुष्याची, कारण सगळ्या गोष्टी ह्या इंटेलेक्च्युअल कंटेंट्सवर डिपेंड असतात, त्यामुळे तिथून जी ती स्थिरता जर असेल तर हे सगळे फिजिकल मेकॅनिझम्स दे रन इन अ व्हेरी इक्विलिब्रियम मॅनर. आणि देन अशा मनुष्याला भगवद्गीतेमध्ये मुनी अशी संज्ञा आहे. सो दीज आर द स्टेटस की ह्याच्यामध्ये आपण इमोशनल आणि मेंटल हेल्थ प्राप्त करून घेऊ शकतो. पुढची स्टेज आहे त्याच्या, ते म्हणजे इंटेलेक्च्युअल हेल्थ. बरीचशी माणसं जसं मी मगाशी म्हटलं की जिम मध्ये जातात आणि फिजिकल हेल्थ किंवा काय कुठल्याही प्रकारच्या फिजिकल एक्सरसाइजेसनी फिजिकल हेल्थ प्राप्त करून घेतात. बरीच लोक हे सगळ्या मगाशी आता सांगितलं तशा सगळ्या प्रॅक्टिसेस पार करून इमोशनल हेल्थ सुद्धा त्यांची किंवा इमोशनली दे आर स्टेबल पीपल. पण त्याच्या पुढे जाऊन काही माणसं असतात की जी इंटेलेक्च्युअल हेल्थ प्राप्त करू शकत नाहीत. म्हणजे त्यांना बऱ्याच प्रकारचे प्रश्न पडलेले असतात किंवा दे वॉन्ट टू इंटरफेअर, ज्याला आपण पुढे जाऊन ते टाईप ए पर्सनॅलिटी डिसऑर्डर्स मध्ये आणि त्याचे जे काही डिसीजेस आहेत तिथे कन्वर्ट होतात ते जाऊन.
सो तिथे सुद्धा आपल्याला एक प्रकारची इक्विलिब्रियम किंवा एक प्रकारची इंटेलेक्च्युअल हेल्थ अचीव्ह करणं फार गरजेचं असतं, ज्याला भगवद्गीतेमध्ये स्थितप्रज्ञ अवस्था असं म्हटलेलं आहे. तो दुसऱ्या अध्यायात 55 श्लोक आहे. प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्येवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्य दोच्यते. म्हणजे आता ह्याच्यात काय म्हणलेलं आहे त्यांनी, की हॅव्हिंग स्टडी इंटेलेक्ट. आता आपल्याला स्टडी इंटेलेक्ट आपल्याला कशी प्राप्त करायची आहे, हा एक वेगळा विषय आहे. पण स्टडी इंटेलेक्ट जेव्हा आपण प्राप्त करतो, नॉट अटॅच टू एनी काइंड ऑफ डिझायर, कामान सर्वान पार्थ मनोगतान, आत्मनेव आत्मना पुष्ट, इज सेल्फ सॅटिस्फाईड, एव्हर हॅपी पर्सन, अशा माणसाला स्थितप्रज्ञ इति उच्यते. असा मनुष्यला आपण स्थितप्रज्ञ म्हणू शकतो. आता जनरली आपल्या बाबतीमध्ये काय होतं माहितीये का, की बऱ्याच वेळेला ऑफकोर्स एस्पेशली फिमेलच्या बाबतीमध्ये, दॅट्स वाय फिमेल आर मोर प्रोन टू गेट इटिंग डिसऑर्डर्स अँड देन ओबेसिटी अँड देन इन्सुलिन रेजिस्टन्स आणि मग पीसीओडी आणि दिस दॅट लॉट ऑफ गायनेक इश्यूज. बेसिकली इस्ट्रोजन प्रोजेस्टेरॉनचं सायकल नॉर्मल मेन्स्ट्रुएशन सायकलमध्ये त्यांचं अपडाऊन चाललेलंच असतं. मेलमध्ये पण होत असतात, नाही असं नाही. मेल ऑल्सो आर हॅव्हिंग द इस्ट्रोजन अँड प्रोजेस्टेरॉन बट इन अ लिमिटेड अमाऊंट. सो हे जे इस्ट्रोजन, लोअर इस्ट्रोजन, हाय प्रोजेस्टेरॉन अशा ज्या स्टेज येतात आणि एस्पेशली टुवर्ड्स द मेनोपॉज, ओके, और टुवर्ड्स द काय म्हणू आपण त्याला डिलिव्हरीज वगैरे, जेव्हा प्रेग्नन्सी डिलिव्हरीज या अवस्थेमध्ये बऱ्याच वेळेला हे स्टेजेस आपल्याला दिसतात. सो लोअर एस्ट्रोजन आणि हाय प्रोजेस्टेरॉन अशा ज्या वेळेला माणसाची अवस्था असते, कारण प्रत्येक वेळेला जाऊन आपण आपले हॉर्मोन्स टेस्ट करत नाही आणि इट्स टू कॉस्टली ऑल्सो. तो अशी जेव्हा स्टेजेस येते आणि इट्स टू व्हॉट वी कॅन से, इट्स टू डायनेमिक. म्हणजे आता मी टेस्ट केल्यानंतर एक अर्ध्या किंवा 1 तासानंतर किंवा 2 तासानंतर वेगळी स्टेट असू शकते. इट्स टू डायनेमिक. सो अशा स्टेजमध्ये जर आपण लाईफ फॉर अ लॉंगर टाइम मध्ये राहत असतो, देन इट लीड्स टू इटिंग डिसऑर्डर्स. इटिंग डिसऑर्डर्स म्हणजे कसं असतं, की वी आर नॉट सॅटिस्फाईड विथ एनिथिंग. एव्हरीबडी इज फाइंडिंग हॅपीनेस हिअर. तोही 1 वर्षाच्या मुलापासून 95 किंवा 100 वर्षाच्या माणसापर्यंत एव्हरीबडी इज जस्ट फाइंडिंग हॅपीनेस, की मला आनंद मिळाला पाहिजे, मला रात्री झोप शांत लागली पाहिजे, राईट. हा सगळा हॅपीनेसचा गेम चालू आहे, की आय वॉन्ट टू गेट दॅट एनर्जी, आय वॉन्ट टू हॅव द हॅपीनेस. आणि तो हॅपीनेस तो वेगवेगळ्या पद्धतीने असंख्य प्रकाराने मिळवायचा प्रयत्न करत असतो. पण गंमत कशी होते, की हे त्याला आपण इटिंग डिसऑर्डर असं, इटिंग म्हणजे जस्ट नॉट ईट, ईट असं नाहीये. इटिंग म्हणजे काहीतरी ग्रास्प करायची किंवा काहीतरी मिळवण्याची माणसाला सतत एक भूक असते, त्या सतत एक प्रकारची हंगर असते. आता ही हंगर जनरली आपल्याकडे एक हंगर ऍक्टिव्हेशनचा हॉर्मोन आहे, ज्याला घेरलिन असं म्हणतात. तो बेसिकली अगेन एंडोक्राईन सिस्टीम मधनच ऑपरेट होतो. तो हंगर ऍक्टिव्हेशनचा असतो, म्हणजे सारखा तो मनुष्य कुठल्या ना कुठली गोष्ट त्याला हवी असते. फिजिकल गोष्ट हवी असते, मेंटल गोष्ट हवी असते, काहीतरी इव्हन नॉलेज पण त्याला हवं असतं. सो यु नो दॅट इज की मला हवं आहे, आय वॉन्ट टू ग्रास्प इट और आय वॉन्ट टू गेन इट. ही जी इच्छा आहे ही बऱ्याच वेळेला ग्रेलिन नावाच्या हॉर्मोनमुळे होत असते. काही वेळेला आपल्याला असं वाटतं की आता नको, बस झालं, आता मला काही करायचं नाहीये. सो दॅट इज अ रिव्हर्स हॉर्मोन, दॅट इज कॉल्ड एज अ लेप्टिन हॉर्मोन, हंगर सप्रेशन हॉर्मोन. सो आता हा सगळा गेम तिथे सुरू असतो, की घेरलिन आणि लेप्टिनच्या कॉम्बिनेशन मध्ये. आणि जितका जास्त एका एका लिमिटेड प्रमाणामध्ये आपण कधी कधी बघतो, की आता मला वाटतं की मला हे कधी गोष्ट मिळावी आणि मिळाल्यानंतर आपल्याला शांतता वाटते. पण बऱ्याच वेळेला असं होतं, की काही ती गोष्ट मिळाली तरी मला आणखीन मिळायला पाहिजे, आणखीन मिळायला पाहिजे, आणखीन मिळायला पाहिजे. ओके. तर हे जेव्हा सुरू होतं, दॅट लीड्स टू द मेंटल इलनेस. ओके. सो अशा प्रकारच्या मग हे आपण जे सगळं करतो आहोत, तर ह्याच्या हे प्रॉब्लेम सांगते आहे, ह्याचे सोल्युशन्स नंतर बघणार आहोत आपण. तर अशा प्रकारची अवस्था प्राप्त न करता जो मनुष्य, ज्याची इंटेलेक्ट स्टडी झालेला आहे किंवा त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीवर तो कंट्रोल करू शकतो, ज्याच्या फारशा डिझायर्स किंवा डिझायर्स त्याला असतात, नाही अशातला भाग नाहीये. म्हणजे असा कुठलाही मनुष्य इथे नाही की ज्याला डिझायर नाही आहेत. सो डिझायर्स असतात, पण तो त्या डिझायरच्या किंवा त्या इच्छेच्या किंवा त्याला जी भूक आहे त्याच्या फार जास्त पाठी लागत नाही किंवा त्याला कंट्रोल करू शकतो.
अशा प्रकारचा किंवा आपण कंट्रोल डिसाइड असा पहिल्यांदा शब्द वापरूया सुरुवातीला इनिशियल स्टेजवर. सो अशा प्रकारचा मनुष्य हा याला भगवद्गीतेने स्थितप्रज्ञ अवस्था अशी असं संज्ञा तिथे त्यांनी दिलेली आहे. व्हॉट आर द क्वालिटीज एक्सप्रेस्ड बाय दिस काइंड ऑफ पीपल? डिझायरलेस, जसं पहिलं कंट्रोल डिझायर, त्याच्यानंतर एक अवस्था येते की डिझायरलेसनेस. म्हणजे तो सकाळी उठल्यानंतर कुठलीच इच्छा करत नाही. जसा फ्लो, जसं आपण एखाद्या नदीमध्ये बसलो, तर मला इकडे जायचं तिकडे जायचं असं नाही. नदी जसं घेऊन जाईल तसा वाहत जायचं. म्हणजे जर तुम्ही कधी अ, गंगेमध्ये जाऊन जर रिव्हर राफ्टिंग केलं असेल, तर फार उलट कधी-कधी ती बोट उलटी पण पडते. इतका तो गंगेचा फ्लो असतो. म्हणजे ऋषिकेशच्या वरती वगैरे जाऊन जर कधी रिव्हर राफ्टिंग, गंगा राफ्टिंग, रिव्हर राफ्टिंग केलं असेल, असे अनेक स्पॉट्स आहेत, की ती पूर्ण उलटी पण पडते तुमचा क्राफ्ट. तो जिकडे घेऊन जाईल तिकडे घेऊन जातो. तो असाच माणूस सकाळी उठल्यापासून जे घडत जाईल ते ॲक्सेप्ट करत जातो. ही स्टेज पण येते. त्या अवस्थेला स्थितप्रज्ञ अवस्था म्हणतात. सो दॅट इज द डिझायरलेसनेस स्टेट. फुल्ली सॅटिस्फाईड विथ सेल्फ. ही डोंट हॅव एनी डिझायर, की सकाळी उठल्यावर मला काय करायचंय. जे घडेल त्याला सामोरं जायचं. त्याच्यानंतर ही इज हॅव्हिंग द सिच्युएशनल स्टॅबिलिटी अल्सो. कुठलीही वाईट किंवा चांगली घटना जरी दिवसामध्ये घडते, तरी तो काही फारसा त्यातून डिस्टर्ब होत नाही. अनशेकन बाय ॲडव्हर्सिटीज अँड फॉर्च्यून अल्सो. म्हणजे कुठल्याही प्रश्न, चांगली बातमी हो, वाईट बातमी हो, ही इज कंटिन्युअसली स्टेबल. ओके, ॲक्सेप्ट अँड डू अवर कर्मास. इमोशनल स्टेबिलिटी तर त्याच्याकडे असतेच. नायदर ही इज प्लीज्ड विथ गुड अँड नॉर ही इज वेक्स्ड विथ द एव्हिल. ओके, कुठल्याही प्रकारचे त्यांनी डिस्टर्ब मेंटल होत नाही. आणि दिस काइंड ऑफ कम्प्लीट कंट्रोल ही हॅव. ओके, सो ही स्टेज पुढे पुढे जाता जाता वननेस विथ द ब्रह्मन होऊ शकते. ज्याला आपण ज्याला बेसिकली आपण ज्ञान योगाची ही एंड अवस्था आहे, स्थितप्रज्ञ अवस्था, तर ती प्राप्त करू शकतो. सो अशा प्रकारचे ही ज्या 2 स्टेजेस आपण बघितल्या ह्याच्यामध्ये ही एक मुनी अवस्था आहे, ज्याच्यामध्ये इमोशनल आणि मेंटल हेल्थ आपल्याला प्राप्त करता येऊ शकते. त्याच्यानंतर इंटेलेक्चुअल हेल्थ प्राप्त करता येऊ शकते स्थितप्रज्ञ अवस्थेमध्ये. आता ही स्थितप्रज्ञ मोस्टली असे काही डिसीजेस असतात, की ज्याच्यामध्ये मायग्रेन सारखे किंवा आय-बी-एस सारखे किंवा इव्हन सम काइंड ऑफ एपिलेप्सीज आर लाइक दॅट, की ज्याच्यामध्ये मनुष्य इमोशनली हॅपी असतो किंवा इमोशनली स्टेबल असतो, पण इंटेलेक्चुअली सम फॉल्ट्स और सम कन्फ्लिक्शन्स आर फाउंड इन दोज पीपल विच नीड टू गेट करेक्टेड. सो आता ह्याच्यामध्ये कसं आहे, की आता हे सगळं सांभाळण्यासाठी आपण काय करायचं आहे? तर आपल्याकडे एक सगळ्यात महत्वाचं शस्त्र आहे. शस्त्र असा मुद्दामून शब्द वापरलेला आहे त्या टूलला किंवा एक मेन टूल टू होल्ड द इंटरनल हेल्थ. वी हॅव अ व्हेरी नाईस और व्हेरी इम्पॉर्टंट टूल और वेपन. वेपन म्हणजे असं, की जशी सुरी असते धारदार, त्या सुरीचा कन्स्ट्रक्टिव्ह वेनी पण वापर करता येतो आणि डिस्ट्रक्टिव्ह वेनी पण वापर करता येतो. ओके. सो किंवा अग्नी आहे, काडेपेटी आहे माझ्याकडे, तर त्याचा मी कुठल्याही पद्धतीने वापर करू शकते. सो अशा प्रकारचं एक सगळ्यात महत्वाचं टूल माझ्याकडे आहे किंवा आपल्याकडे आहे, ते म्हणजे माइंड. माइंडच्या विषयी बोलताना 6व्या अध्यायामध्ये भगवद्गीता सांगते, की बंधुरात्मात मनस्सस्य येनात्मैव वात्मना जितः अनात्मनस्सु शत्रुत्वे वर्तेतात्मैव शत्रुवत्. ओके. सो बेसिकली आपलं मन, हे आता हे तुम्ही असंख्य वेळा वाचलं असेल बऱ्याच पुस्तकांमध्ये, की आपलं मन किंवा आपला आत्मा हा स्वतःचा शत्रू आहे आणि स्वतःचा मित्र आहे. ओके. बट हाऊ इज दॅट? बेस्ट फ्रेंड, माइंड इज और द आत्मा इज युअर ओन बेस्ट फ्रेंड फॉर दोज हू हॅव कॉन्कर्ड इट. ओके. आणि जसं आपण एखादं शस्त्र किंवा वेपन असतं ना, ते आपण असं उघड्यावर ठेवत नाही लिव्हिंग रूम मध्ये, इझिली अवेलेबल, राईट? पण आपण माइंड मात्र इझिली अवेलेबल करून ठेवतो, की कोणी पण यावं आणि माझं माइंड डिस्टर्ब करावं. सो जस्ट प्रिझर्व युअर माइंड. हॅव फेन्सिंग अराउंड द माइंड. ओके. सो एखादं जे काही शस्त्र असेल, जितकं धारदार शस्त्र असतं, तितकं त्याला प्रोटेक्टेड मोडमध्ये किंवा प्रोटेक्टिव्ह लेयर्समध्ये आपण त्याला प्रोटेक्ट करून ठेवतो. पण माइंड मात्र इझिली सगळ्या ठिकाणी अटॅच करायला जातो, की जिकडे पाहिजे तिकडे ते धावत असतं. ओके. सो तसं करता कामा नये. कंटिन्युअसली मनावर आपण वॉच ठेवायला पाहिजे आणि हे पॉसिबल आहे. मनानेच मनावर वॉच ठेवणं हे पॉसिबल आहे. थोडी प्रॅक्टिस करावी लागते त्या गोष्टीची, की
की आता मी काय करते आहे, त्याला आपण हळूहळू हळू पुढे जाऊन साक्षी भाव किंवा साक्षी भावत म्हणजे ती स्टेज प्राप्त होते, की आता माझ्या डोक्यात काय चालू आहे, की आता मी काय करते आहे. पहिली गोष्ट म्हणजे हे आपणच आपल्या गोष्टी ऑब्झर्व करायच्या, जेणेकरून आपल्याला समजायला लागतात की आता मला हे करायचं नाही, आता मला ते करायचं नाही. ओके, सो इन दिस वे वी कॅन कॉन्कर अवर माइंड. आणि अशा मनुष्य ज्यांनी स्वतःचं माइंड कॉन्कर केलेलं आहे, तर स्वतःचं माइंड त्यांनी कंट्रोल करतो आहे किंवा स्वतःचा माइंड तो ऑब्झर्व करतो आहे. ऑफकोर्स ही 1 आणि 2 आणि 8 दिवसाची किंवा महिन्याभराची स्टोरी नाहीये. इट इज द प्रॅक्टिस, इट इज अ साधना ऑफ इयर्स अँड इयर्स. की बाबा मी रोज आज मला समजते की माझ्या बाबतीत काय घडते. जसं आपण बघा, आता मी इथे हात हलवते आहे, पण मी बघते आहे की मी वेड्यासारखे असे हात हलवत नाहीये. मला पाहिजे त्याच पद्धतीने मी हातवारे करते आहे. ओके, बिकॉज आय एम ऑब्झर्विंग. असं नाहीये की माझा उगाचच माझे हातपाय हलतायत, राईट? तसं माइंडच्या बाबतीत पण होणं पॉसिबल आहे. वी कॅन हॅव कंट्रोल ओव्हर द माइंड once we start observing it. So first step is to start observing the mind. माझ्या डोक्यात आता काय चालू आहेत विचार, माझ्या मनात मला काय वाटतं आहे, आता माझ्या डोक्यात मला कुठली फिलिंग होते आहे. ओके, सो हे पॅरलल वर्किंग होऊ शकतं. सो याला आम्ही सायकोलॉजीमध्ये सेल्फ प्रमोशन असं म्हणतो. ओके, आणि आणि बऱ्याच वेळेला काय असतं, अशा अनेक घटना प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये घडतात किंवा अशीच एक स्टेज येऊन जाते, जेव्हा अदर पीपल आर ऑलवेज, म्हणजे आजूबाजूची सगळी लोक तुम्हाला कुठल्या ना कुठल्या प्रकारचे दोष देत असतात किंवा कुठल्या ना कुठल्या गोष्टीसाठी तुम्हाला रिस्पॉन्सिबल ठरवत असतात. आणि ती क्रिटिकल स्टेज असते, ज्या वेळेला आपल्याला काय म्हणू आपण त्याला, स्टॅबिलिटीची जास्त गरज असते. ओके, सो सेल्फ प्रमोशन इज द मेथड थ्रू विच वी कॅन कंट्रोल अवर माइंड. आणि या माइंडच्या मध्ये आपण काय करायचं असं की आपण स्वतःला प्रेझेंट करायचं किंवा आपण स्वतःला समजवत राहायचं की आय एम अ कॅपेबल पर्सन, आय एम अ स्किलफुल पर्सन. ओके, आणि देर आर लॉट ऑफ मेथड्स ऑल्सो टू डू दिस. शेअर युअर अकम्प्लिशमेंट्स, म्हणजे आपण ज्या ज्या गोष्टी चांगल्या केलेल्या असतात त्या आठवणे. त्याच्यानंतर प्रमोट युअर एक्सपर्टाईज आउटसाइड ऑफ युअर वर्क, म्हणजे स्किल्स वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे आपापल्या स्किल्स ज्या काही असतील त्याच्याने लोकांना हेल्पफुल होत राहणे नेहमी. ऍडव्होकेट युअर कॉन्ट्रीब्युशन्स, तुम्ही समाजामध्ये घरामध्ये ज्या जे कॉन्ट्रीब्युशन केले असतील त्याला एक प्रकारची स्वतःला एक प्रकारची एक्नॉलेजमेंट देत राहणे. अशा अनेक स्टेजेसमध्ये विच इज कॉल्ड एज अ सेल्फ प्रमोशन. ओके, सो हे सेल्फ प्रमोशन करून एक मनुष्य म्हणजे आत्म्याचा फ्रेंड होऊ शकतो. आणि तसंच उलटी स्थिती पण प्राप्त करता येते, ती म्हणजे बेस्ट एनिमी. आणि आता जो मनुष्य मनावर कंट्रोल नसतो किंवा जो मनुष्य काय म्हणू आपण त्याला, तो ऑब्झर्व करत नाही, मग त्याचा माइंड सैरावैरा कुठे ना कुठेतरी धावत असतो. आज एक गोष्ट केली, दुसरी गोष्ट केली, परवा तिसरी गोष्ट, चौथी गोष्ट, कशातनंच त्याला आनंद मिळत नाही. अशा प्रकारच्या माणसाचं मन किंवा आत्मा हा त्याचा स्वतःचा शत्रू बनतो. आणि बिकॉज ही हॅज नॉट, दिस इज ऍप्लिकेबल फॉर दोज पीपल हू फेल टू कॉन्कर देअर माइंड, हू फेल टू ऑब्झर्व देअर माइंड. आणि अशा स्टेजेसमध्ये असं जे वर्षानुवर्षाची स्टेजेस जेव्हा होतात, uncontrolled state of mind, then that leads to autoimmunity. Autoimmunity is a kind of a stage in a it is a medical stage. So autoimmunity मध्ये ही एक स्टेज आहे जिथे नॉर्मल बॉडी जे मेकॅनिझम असतं किंवा जी इम्युन सिस्टीम असते ती स्वतःच्या सेल्सच्या विरुद्ध काम करायला लागते. ओके, सो अशा प्रकारच्या ऑटोइम्युनिटी स्टेजमध्ये तो मनुष्य एंटर होतो. आणि याचं सगळ्यात पहिलं सिम्पटम्स असतं ते म्हणजे फटीग. की माणसाला उगाचच वाटतं की अरे आज मी दिवसभरात काहीच काम केलं नाही विशेष, पण तरी पण मला का बरं दमायला झालं किंवा का मला असं फटीग वाटतं आहे, वाय आय एम नॉट फिलिंग एनर्जेटिक. तर पहिले सिम्पटम्स तिथून सुरू होतात आणि मग नंतर अनेक सिम्पटम्स हळूहळू सुरू होतात. बिकॉज ऑटोइम्युनिटी इज अ बिग सब्जेक्ट. सो इट कॅन अफेक्ट एनी पार्ट ऑफ द बॉडी. आता कसं असतं प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये ना एक आता म्हणजे वेगळ्या सिस्टीम्स आहेत आपल्या बॉडीमध्ये, तर कुठली ना कुठली तरी सिस्टीम फ्रॉम बर्थ त्याची वीक असते. मे बी डायजेस्टिव्ह सिस्टीम, मे बी सर्क्युलेटरी सिस्टीम, मे बी एक्सक्रिटरी सिस्टीम, कुठली ना कुठली सिस्टीम वीक असते, कुठला तरी बॉडी पार्ट वीक असतो. त्या सिस्टीमवर जाऊन ही ऑटोइम्युनिटी इफेक्ट होते आणि त्या प्रकारचे रोग त्या माणसाला किंवा तसं दिसून येतात. ओके, तर आता काय करायचं, आता हे सगळ्या गोष्टींमध्ये कसं काय आपण स्वतःला हे करून घेऊ शकतो किंवा स्वतःला कसं काय, हाऊ टू होल्ड, व्हॉट आर द मेथड टू कीप द टू होल्ड द हेल्थ.
6व्या अध्यायामध्ये 12व्या ह्याच्यामध्ये एक श्लोक सांगितलेला आहे की तत्रैकाग्रम मन कृत्वा यतचित्तेंद्रिय प्रियः उपविश्वासने युंजात योगमात्म विशुद्धये. फर्स्ट ऑफ ऑल जेव्हा आपण ऑब्झर्व करत असतो म्हणजे 24 अवर्स मनाला ऑब्झर्व करायची सवय लावून घ्यायची. आणि जेव्हा आपल्याला समजतं की अरे आता कसं आपण आपल्या मुलावर लक्ष ठेवून असतो किंवा मुलांवर जे काय असतं त्याला समजतं आज आता मला न सांगता तो बाहेर गेला. आपल्याला समजतं तसं आपल्याला मनात पण मनाच्या पण स्टेजेस समजतात की आता मला हे विचार नको आहेत तरी पण माझ्या डोक्यात आता ते विचार येत आहेत. हे आपल्याला समजतं की विच इज नॉट गुड फॉर मी बट स्टील दिस काइंड ऑफ थॉट्स आर देअर इन माय माइंड. सो त्याच्यापासून त्याला काय म्हणू आपण त्याला जर दूर करायचं असेल तर पहिलं काम असतं की कॉन्सन्ट्रेट द माइंड. कारण जी तेवढं आपण एखाद्या चांगल्या गोष्टीवर लिटरली आपण कसं लहान मुलांना जर ती बाहेर जात असतील रात्रीची तर त्यांना हात पकडून जसं घरात आणून बसवतो आपली मुलं किंवा कुठे ज्यांना तिथे जाणं अपेक्षित नाही तसं हात तसं मनाला आपण लिटरली असं एका ठिकाणी उचलून दुसऱ्या ठिकाणी जॉईंट व्हायला भाग पाडू शकतो. दिस इज अ मॅटर ऑफ प्रॅक्टिस ओनली. सो अशा चांगल्या गोष्टींवर मन एकाग्र करायचा प्रयत्न करायचा. वन बिकॉज वेन यू आर dwelling on some kind of positive thoughts, dopamine gets secreted in your brain and that leads to creativity, memory, concentration again. It helps in achieving goals also, promotes the inner peace and inner success also. सो पहिलं उचलून त्या मनाला बाबा तू हे चांगलं नाही काम करतेस, यू डोंट थिंक अबाउट दिस, थिंक अबाउट दिस. असं हळूहळू त्या गोष्टी पॉसिबल आहेत. चांगल्या गोष्टींवर त्याला कॉन्सन्ट्रेट करायला लावायचं. आणि नॉट ओनली माइंड, चित्त, इंद्रिय, बुद्धी, त्याच्यानंतर ऑल सेन्सेस जे ज्ञानेंद्रिय आहेत, पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, ती सगळी चांगल्या गोष्टींवर कॉन्सन्ट्रेट करायला सुरुवात करायची. आणि दिस इज अ धारणा. पतंजली सेज अबाउट दिस स्टेज देशबंधस्य चित्तस्य धारणा. ही धारणा स्टेज आहे. म्हणजे जे लोक योगा करतात त्यांना माहिती असेल धारणा, ध्यान, समाधी ही त्रिपुटी आहे. सो दिस इज अ जस्ट धारणा स्टेज. आणि थ्रू आउट द म्हणजे तिथून असं एकाच ह्याच्यावर केल्यानंतर कदाचित आपल्याला फिजिकली कुठली तरी दुसरी गोष्ट करायला लागू शकते. म्हणजे एक 5 मिनिटं किंवा 10 मिनिटं बसायचं आणि फोर्सफुली म्हणण्यापेक्षा कॉन्शियसली काही दुसरे विचार चांगले आणायचा प्रयत्न करायचा. पण म्हणून तर मी असं नुसतं 2 तास 3 तास असं बसून राहू शकत नाही. आय हॅव टू मूव्ह ऑन. आय हॅव टू डू अ लॉट ऑफ कर्माज इन माय डेली लाईफ. तो उपविश्वासने युंजात म्हणजे त्या योग स्थितीमध्ये किंवा त्या धारणा अवस्थेमध्ये तुम्हाला कंटिन्युअसली घ्यायचं आहे माइंड स्टेटमध्ये. सो बी इन दॅट स्टेज दो युअर बॉडी पार्ट्स आर डुईंग एनी काइंड ऑफ एक्सटर्नल कर्मा. मनामध्ये सतत असे मनाचे ना म्हणजे आता मी समजा मी उठले आणि कुकिंग करायला सुरुवात केली किंवा दुसरं काही मुलाचा अभ्यास करायला सुरुवात केली तरी सुद्धा माझं मन कंटिन्युअसली 1 पार्ट 2 पार्ट त्याचे 10 पार्ट्स मी करू शकते. दॅट्स जस्ट अ मॅटर ऑफ प्रॅक्टिस. अशा अनेक गोष्टी पॅरलली मी करू शकते. सो उपविश्वासने युंजात म्हणजे बी देअर इन दॅट कंटिन्युअस गुड थॉट्स ऑर पॉझिटिव्ह थॉट्स. आणि त्या पद्धतीने आत्मशुद्धी तुमची होत जाते हळूहळू. आणि एक नंतर एक सवयच लागत राहते की बॅक ऑफ द माइंड मध्ये एक वेगळे विचार असतात, फ्रंटमध्ये आपण काही जे ऍक्शन करत असतो त्याचे वेगळे विचार असतात. अशा प्रकारची जर स्टेज झाली तर त्या ह्याच्यामध्ये मनुष्याला कधीही आणि कुठल्याही प्रकारच्या डिस्टर्बन्सेस, मेंटल डिस्टर्बन्सेस त्या माइंडमध्ये होत नाहीत. आणि दॅट लीड्स टू सेल्फ प्युरिफिकेशन. योग आत्मविशुद्ध आहे. ओके. सो दीज आर द सम मेथड टू कीप द or to hold the health. नेक्स्ट वन आहे की युक्ताहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखः. सो डू एव्हरीथिंग विथ द मॉडरेशन. आता जनरली एखादी गोष्ट आवडली म्हणजे ती आपण तीच करत राहतो. ओके. सो अशा प्रकारची कुठल्याही प्रकारचा आहार विहार कुठल्याही प्रकारचा जितकं कमी की जितकं मॉडरेट स्टेजमध्ये करता येईल तितकं करायचा प्रयत्न करायचा. युक्त चेष्टा, टेम्पर्ड ऍक्शन. म्हणजे आता समजा काहीतरी भांडण झालं लगेच आपण त्या विषयावर काहीतरी रिॲक्शन देतो. रिॲक्शन द्यायची द्या, पण किती रिॲक्ट करताय त्या गोष्टीला. ओके. सो हे पण म्हणजे समजा आज मी 1 तास त्या गोष्टीवर रिॲक्ट होत आले, मी ऑब्झर्व करेन पुढच्या वेळेला काय माइट बी अर्धा तास रिॲक्ट करेन, त्याच्या वेळेला त्याच्यानंतर 5 मिनिटं 10 मिनिटं. सो स्टार्ट ऑब्झर्विंग अँड स्टार्ट डिक्रीजिंग ऑल दिस रिॲक्शन्स. युक्त स्वप्नावबोध असतं. आता भगवद्गीतेमध्ये किंवा योगाच्या काही स्टेजेस फार पुढच्या आणि सटलर आहेत. इव्हन माझ्या स्वप्नामध्ये काही लोकांना अनुभव असेल बघा की ज्या काही घटना घडतात तेच त्यांच्या डोक्यात विचार चालू असतात स्लीप स्टेटमध्ये आणि तशी स्वप्न पण त्यांना पडतात.
सो तिथेही कंट्रोल करता येऊ शकतो. तो मॉडरेशन इन ईच स्टेज, इटिंग, आहार, विहार, कुठल्याही प्रकारच्या ज्या ऍक्टिव्हिटीज तुम्ही करता आहात, स्वप्न बघता आहात, किंवा इवन स्लीप इज नॉट जस्ट दॅट वी अंडरगो ऑन द बेड. सम पीपल स्लीप इन ड्युरिंग द लेक्चर ऑल्सो, सम पीपल स्लीप इन द कॉन्फरन्स ऑल्सो. सो स्लीप हा एक मोठा मुद्दा आहे. पण अशा कुठल्याही प्रकारच्या ऍक्टिव्हिटीज करताना व्हॉट वी कॅन से मॉडरेशन मध्ये करणं, असं जर केलं, ही एक स्वतःला प्रॅक्टिस लावून घेतली, तर आपण इंटरनल हेल्थ क्वाईट चांगल्या प्रकारे स्टोअर करू शकतो. ओके, सो मी रेकॉर्डिंग स्टॉप करते इथे. लेट्स हॅव द आधी स्लाइड स्टॉप करते, देन वी कॅन हॅव सम क्वेश्चन्स इफ देअर आर.